नमस्कार, मी नीलाक्षी निलेश चव्हाण, राहणार कोळोशी। आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस येथे माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी वंचित समाजासाठी जनता दरबार भरवला। ही इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडलेला आहे। वंचित समाजातील जी लोक आहेत त्यांच्या ज्या समस्या आहेत त्यांचे निराकरण करणं खूप गरजेचं असतं आणि त्यांच्यावर आपले पालकमंत्री म्हणून आज ते लक्ष देत आहेत। त्याच्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते। आज मीही माझी विमंचना येथे त्यांच्यासमोर मांडली होती। मला भूखंड हवा आहे घर बांधण्यासाठी आणि मला नोकरीची फार गरज आहे, त्यामुळे माझ्या समस्या मी त्यांच्यासमोर मांडल्या असता त्यांनी मला एक आश्वासकरित्या शब्द दिलेला आहे आणि माझ्या या इच्छा पूर्ण होतील असं मी निश्चितचपणे सांगू शकते। त्यासाठी मी नितेशजी राणे साहेब यांचे खूप खूप धन्यवाद मानते। नमस्कार, मी साळसकर मंगेश कृष्णा, मी साकेडी बौद्धवाडीमध्ये राहतोय आणि आमच्या साकेडी बौद्धवाडीचा प्रश्न हा नळ योजनेचा होता आणि हा नळ योजने प्रश्नावरती गेली 25 वर्ष आम्ही मधून त्यांना निवेदन देतोय, काय होतंय पण आमचा अजून पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही। आता आम्ही पालकमंत्री साहेबांना त्याच्या संदर्भात आपल्या गावाडीतल्या सगळ्या लोकांच्या सहाय्याने निवेदन दिलेलं आहे। साहेब म्हणाले की या गावातून या वाडीतून आम्हाला चांगलं सहकार्य मिळतंय, त्यामुळे त्या संदर्भात शिवसाहेबांनी त्यांना विचारलं की यांना चांगलं सहकार्य करा, त्यांचे सरपंच उपसरपंच जे कोण असतील त्यांना बोलवा आणि चांगल्या प्रकारे मीटिंग करून त्यांचा समझोता करून सुवर्णमध्ये काढा आणि त्यांचा प्रश्न निकाली लावा। जनता दरबाराबद्दल मला साहेबांबद्दल अभिमान वाटतो की आतापर्यंत पालकमंत्री म्हणून जनता दरबार जो काय बघितलं नव्हतं मी, पण आता जो काही लोकांचा जनता दरबार त्यांनी करून दाखवला, मला खूप अभिमान वाटतो की याच्यात बऱ्याच असल्या वंचित बहुजन आघाडीच्या लोकांचे जे काही प्रश्न प्रलंबित होते त्यांना आज वाचा फुटेल आणि साहेबांच्या आशीर्वादाने त्यांना मार्ग मिळेल, त्यांना न्याय मिळेल। मला खूप अभिमान वाटतो की त्यांनी खूप चांगलं काम हाती घेतलंय आणि साहेबांना अशाच चांगल्या कामासाठी पुढील शुभेच्छा। 5 महिने घरकुल योजनेचा प्रस्ताव केला, मला घर अजून आलं नाही। मी या साहेबांकडे आले, साहेबांनी सांगितलं आता मंजूर करून देणार। साहेबांना मी असे बोलले, प्रश्न मांडला, घर मंजूर यावे, मला घर यावे, घर मंजूर होऊन यावं असे मी समाधान आहे। खूप कमी दिवसात त्याचं नियोजन केलं। आमचे सगळे कार्यकर्ते वाडी वस्तीमध्ये गेले, त्यांनी वाडी वस्तीतील प्रश्न त्यांच्या निदर्शनास आणून दिले व त्यांनी वैयक्तिक व सामूहिक स्वरूपाचे निवेदनं पालकमंत्री साहेबांकडे आज दिले आहेत। बरेचसे प्रश्न या जनता दरबाराच्या वतीने आमच्या समाजाचे निर्णय त्याचे लागतील व समाजाला न्याय मिळेल। मी माननीय पालकमंत्री साहेबांचं खरोखर आभार व्यक्त करतो की त्यांनी एक वंचित समुदायासाठी एक जनता दरबार भरून एक नवीन पायंडा महाराष्ट्रात पाडलेला आहे। त्यांचं खरोखरच आमच्या समाजाच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतोय। आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रतिसाद मत आहे आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी हा उपक्रम राबवला, त्याबाबत अनुसूचित जाती म्हणजे बौद्ध समाजाचे लोक त्यांना चांगला प्रतिसाद देत आहेत आणि त्यांना चांगल्या शुभेच्छा देत आहेत। असाच जर कार्यक्रम घेतला तरी जे बौद्ध समाजाचे जे काही प्रश्न आहेत अधिकाऱ्यांना बऱ्याच वर्षावर भेडसावत आहेत त्याचा आज निपटारा होत आहे आणि त्यामुळे आमच्या बौद्ध समाजाच्या लोकांना बऱ्यापैकी त्याचा फायदा होऊन बऱ्यापैकी त्यांचे जे काही प्रदीर्घ कालावधीमध्ये जे प्रश्न प्रदीर्घत आहेत निलंबित आहेत त्याचा आज कुठेतरी त्याला वाचा फोडून आमच्या लोकांना खराखुरा न्याय मिळणार आहे आणि भविष्यात सुद्धा माननीय पालकमंत्र्यांनी असे दरबार घेऊन या आमच्या बौद्ध लोकांना जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी आम्ही अपेक्षा करत आहोत आणि यापुढे सुद्धा जी आमची बौद्ध समाज आहे ते त्यांना चांगल्या प्रकारे साथ देतील अशी अपेक्षा मी बाळगतो। आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या माध्यमातून मागासवर्गीयांसाठी न भूतो न भविष्य असा पहिलाच मेळावा हा आजचा आयोजित केलेला आहे आणि मला खात्री आहे की यामधून असेच मेळावे घेऊन त्यांनी मागासवर्गीय समाजाचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचे प्रयत्न करतील अशी आशा आहे। बाबत आजची ही गर्दी पाहता खरोखरच प्रशंसनीय आहे गर्दी आणि पालकमंत्र्यांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि ते पूर्ण करतील अशी खात्री आहे। हा जो आजचा जो उपक्रम नितेश राणेंनी सुरुवात केलेला आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने एक उपक्रम आहे, त्यामुळे या जिल्ह्यातील जे वंचित शेतकरी अन्य कर्मचारी किंवा जे असे वंचित आहेत लोक त्यांच्यासाठी आपल्या तक्रार निवारण
करून घेण्यासाठी हा एक चांगला उपक्रम आहे आणि याबद्दल माझं तर मत असं आहे, हा 2-4 महिन्यांनी असा उपक्रम घेत राहावा. याचं कारण असं आहे, समजा एखादी जर तक्रार निवारण 2-4 महिन्यापूर्वी झाली नसेल, 6 महिन्याने झाली नसेल, तर त्याचा पाठपुरावा हा करून घेता येईल. मग आम्ही सांगू ना, साहेब असं असं झालं होतं, आम्ही 4 महिन्यापूर्वी अर्ज दिला, 6 महिन्यापूर्वी, अद्याप त्याचा निर्णय काय घेतलेला नाही. त्यामुळे हा अशा प्रकारची ही जी आज त्यांनी प्रथा सुरू केलेली आहे की जनता दरबार यापूर्वी होता झालेल्या आहेत. पूर्वी जनता दरबार वेंगुर्ला सारख्या ठिकाणी आम्ही बघितलेले आहेत. तर यापुढे असे जिल्ह्यातले घेऊन किंवा तालुक्यात जर असे जनता दरबार घेतले, निश्चित त्यांच्या रूपाने आपले हे कार्यक्रम किंवा ह्या ज्या समस्या आहेत त्या निवारण जलद गतीने होतील, यात वाद नाही. आज जो जनता दरबार कार्यक्रम जिल्ह्याच्या ठिकाणी घेण्यात आला तो मागासवर्गीय बौद्ध लोकांसाठी आणि पालकमंत्री नितेशजी राणे यांनी जो काही वेळ दिला आणि लोकांच्या समस्या ऐकून घेण्याचा आणि समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आम्ही सर्वजण बौद्ध समाज एकरूप होऊन त्यांना शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम पुढे घडावे आणि लोकांचा विकास व्हावा अशी अपेक्षा करतो. आज जो हा कार्यक्रम घेतलेला आहे नितेश साहेबांनी, हा खरोखरच चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. ह्या कार्यक्रमामुळे काही वर्ग आहेत त्यांना याच्यातून न्याय मिळेल असं आम्हाला वाटतंय. पण जर घेतेवेळी तालुक्याप्रमाणे जर घेतला विषय वेगळे तर जास्त ते बरं होईल. तर ह्या कार्यक्रमाला माझ्या नितेश साहेबांना शुभेच्छा आहे.